करणार आहोत कोकणी कोळंबी मसाला। पहिल्यांदा आपण वाटण तयार करूया। लो फ्लेमवर तवा ठेवला आहे। त्यात 1.5 टेबलस्पून धणे, 1 टीस्पून बडीशेप, 1 दालचिनीचा तुकडा, 7 ते 8 काळी मिरी, 2 चक्रफुलाच्या पाकळ्या, 3 लवंग, जावित्रीचा छोटा तुकडा, थोडं दगडफूल आणि पाव मसाला वेलची टाकून लो फ्लेमवर भाजून घेऊया। ह्या मसाल्यात धणे आणि बडीशेप मेन आहेत। बाकीच्या मसाल्यांपैकी एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तर चालून जाईल। हा मसाला करून ठेवलात की तुम्ही बऱ्याच प्रकारच्या रेसिपीज जसे कोकणी चिकन करी, अंडा करी, फिश करी तसेच वेज रेसिपीमध्ये कडधान्याच्या भाज्या, आमटी, उसळ आणि मिसळ झटपट बनवू शकता। हा मसाला डीप फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस छान टिकतो। लागेल तसा काढून वापरायचा। मसाले हाताला गरम लागतील इतपतच भाजायचे आहेत। मसाले हाताला गरम लागत आहेत। मंद मंद सुगंधही पसरला आहे। मसाले काढून घेऊया। 1 टेबलस्पून तेल टाकूया। आता गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। तेल गरम झालं आहे। त्यात 3 मीडियम साईजचे चिरलेले कांदे आणि 1 टीस्पून मीठ टाकूया। कांदा जरा पारदर्शक होऊ देऊया। कांदा पारदर्शक झाला आहे। त्यात पाव कप लसणाच्या पाकळ्या आणि लसणाच्या निम्मे आल्याचे तुकडे टाकूया। कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे। कांदा, लसूण, आलं ब्राऊन झाले आहेत, काढून घेऊया। याच तव्यावर 1 कप किसलेलं सुकं खोबरं टाकून भाजूया। खोबरं भाजून झालं आहे, काढून घेऊया। एक कप खोवलेला नारळ टाकून भाजून घेऊया। नारळ भाजून झाला आहे, काढून घेऊया। सगळे जिन्नस गार झाल्यावर वाटून घेऊया। सगळे जिन्नस गार झाले आहेत। ह्यात एक्स्ट्रा 2 टेबलस्पून कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या आहेत। ह्याने चव वाढते आणि पाव कप कोथिंबीर घेतली आहे। हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। लागेल तसं पाणी घालून मसाला वाटून घेऊया। मसाला वाटून झालेला आहे। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे। त्यात 1.5 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे। गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। त्यात 1 तमालपत्र आणि 2 मीडियम साईजचे चिरलेले कांदे टाकूया। कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊया। कांदा ब्राऊन झाला आहे। त्यात 1 मोठा चिरलेला टोमॅटो आणि चवीनुसार मीठ टाकूया। टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतवायचा आहे। टोमॅटो सॉफ्ट झाला आहे। त्यात पाव टीस्पून हळद, 1.5 टीस्पून मालवणी मसाला, 1 टीस्पून किचन किंग मसाला, हे 2 कोकम आहेत, ते तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात मिळतील, आणि अर्धा कप वाटलेला मसाला टाकूया। मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। कोकम नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ किंवा कैरीची फोड टाकू शकता। मसाल्याला तेल सुटलं आहे। ही साधारणपणे अर्धा किलो कोळंबी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती ऍड करूया। नीट मिक्स करूया। गॅसची फ्लेम हाय वर करूया। अर्धा कप गरम पाणी टाकूया। 1 मिनिट कोळंबी मसाल्यात शिजू देऊया। 1 मिनिट झाला आहे। थोडी कोथिंबीर आणि पाव कप पाणी टाकूया। लीड लावून 4 शिट्ट्या घेऊया। 4 शिट्ट्या झाल्या आहेत। कुकरची वाफ जिरली आहे। लीड ओपन करूया। वा, मस्तच कोळंबी छान शिजली आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।
थोडी कोथिंबीर टाकूया. चमचमीत कोळंबी मसाला रेडी आहे.